नमस्कार मित्रांनो, आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। सर्वांना वाटते की आपल्याकडे भरपूर पैसा असावा, खूप धन असावे, परंतु कधी कधी असे होते की घरात पैसा येतो तर भरपूर, परंतु टिकत नाही, वायफळ खर्च होत राहतो, घरात दारिद्र्य वाढत चालते, आर्थिक समस्या भेडसावतात, डोक्यावर कर्जाचा डोंगर चढतो, पैशांच्या कमतरतेमुळे आपल्या सर्व इच्छा अपेक्षा अपूर्ण राहतात, बहुतेक व्यक्तींच्या अशा अडचणी असतात। काही व्यक्ती पैसा तर भरपूर कमावतात, परंतु तरीही त्यांची प्रगती होत नाही। कधी कधी व्यापार व्यवसायात नुकसान होते किंवा व्यापार अगदी ठप्प होतो, त्यातून उत्पन्न निघतच नाही, त्यामुळे व्यक्ती खूप प्रॉब्लेम मध्ये येतात, या गोष्टींचे त्यांना खूप टेंशन येते। परंतु आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत अशी एक मुळी जी घरात ठेवल्यास भिकारीही राजा होतो। पुराणांमध्ये सांगितलेले आहे की जे व्यक्ती संपूर्ण श्रद्धा भावनेने व विश्वासाने या झाडाची मुळी आपल्या घरात ठेवतात, त्यांना कुठल्याही प्रकारची आर्थिक समस्या राहत नाही। त्यांच्या घरात देवी लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य राहते व देवी लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी आणि समस्या राहत नाहीत। ही मुळी इतकी दुर्लभ असते की जर तुम्ही ही मुळी घरात ठेवली तर याचे खूपच आश्चर्यकारक लाभ आपल्याला पाहायला मिळतात। धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग उघडतात आणि घरात सुख समृद्धीत वाढ होते। हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारी करायचा आहे। यासाठी स्नानादी कर्मे उरकून पिवळी वस्त्रे धारण करावीत। जर तुमच्याकडे पिवळे वस्त्र नसतील तर हातात एक पिवळा रुमाल ठेवावा आणि हा उपाय करावा। ती मुळी म्हणजे केळीच्या झाडाची मुळी। पिवळे वस्त्र धारण करून केळीच्या झाडाकडे जावे व त्याची थोडीशी मुळी काढावी। मुळी काढताना आपल्याला कोणी पाहणार नाही किंवा हटकणार नाही अशा पद्धतीने ती मुळी काढावी। ती मुळी काढून गुपचूपपणे घरी जावे। शक्यतो हे कार्य पहाटे लवकर करावे, म्हणजे आपल्याला कोणी पाहणार नाही। नंतर ती मुळी घरी आणून गंगेच्या पाण्याने स्वच्छ करावी व त्यानंतर त्या मुळीला पिवळा दोरा बांधून आपल्या तिजोरीत किंवा पर्स पाकिटात ठेवावी। ही मुळी तिजोरीत किंवा पर्स पाकिटात ठेवल्यामुळे आपले प्रगतीचे मार्ग उघडतील, उत्पन्नाचे स्रोत वाढतील, आपल्या जीवनात सुख समृद्धी आणि यश येईल, आपल्या सर्व आर्थिक अडचणी सुटतील व घरात देवी लक्ष्मीचे स्थायी रूपात वास्तव्य राहून देवी आईच्या आशीर्वादामुळे आपल्याला कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही। मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।